नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि हा पाडव्याच्या आधीचा दिवस आहे. सकाळची वेळ आहे, तर माझी घरातली तयारी चालू होती. सकाळची आवराआवर तर क्लिनिंग वगैरे झाली होती आणि मला बाल्कनी क्लीन करायची होती, तर तीही मी करून घेतली होती. कारण काय होतं, आंघोळीच्या आधीच बाल्कनी क्लीन करून घेते, सो जेणेकरून नंतर आंघोळ वगैरे केली की पुन्हा कचरा काढायला लागत नाही. आणि इथे मी आज हेअर वॉश केला होता आणि बाहेर ना आभाळ आलं होतं, तुम्ही पाहू शकता. परंतु शक्यतो इकडे एवढंच आभाळ आलं तरी पाऊस वगैरे काही येत नाही. आणि पावसाचं वातावरण नोव्हेंबर महिन्यामध्ये वगैरे होतं आणि डिसेंबरमध्ये. त्यानंतर थंडीच असते इथे. आत्तापर्यंत थंडीच होती, परंतु आजपासून हलकीशी गरमी चालू झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आभाळ आलं होतं आणि इकडे कबूतर खूप खराब करून ठेवतात बाल्कनी. त्यामुळे ना मला सारखी रोजच्या रोज एक बादली तरी बाल्कनीमध्ये टाकावीच लागते. आणि अशा प्रकारे आभाळ आलेलं आहे वरती. मला असंच वातावरण आवडतं, जास्त ऊनही नाही आणि जास्त थंडीही नाही, एकदम छान वाटतंय. आणि सध्या बाल्कनीमधल्या सगळ्या वस्तू मी आवरून ठेवल्यात आणि बाल्कनीमध्ये ना माझ्याकडे खूप सारे पॉट होते छोटे छोटे, सो मी त्यांच्यामध्ये ना मनी प्लांट लावून दिलेत. तुम्हाला दाखवते ते. तर इथे आहेत हे मनी प्लांट. आणि हे स्टँड बरेच दिवस माझ्याकडे म्हणजे पडून होतं घरामध्ये. जवळजवळ 2-3 महिने झाले असतील, मी लावलं नव्हतं. बाहेरची जी ही माती भरून ठेवली आहे मी पॉट्समध्ये, तर त्यामध्ये मी मनी प्लांट लावून देईन. आणि हे मनी प्लांट म्हणजे माझ्या घरामध्ये जे बॉटल्समध्ये ठेवलेले होते, तर ते मी लावून दिलेत, कारण त्याला रूट्स फुटलेले होते, सो त्यामुळे ते येतील अशी आशा आहे मला. आता बघूयात काय होतंय. आणि इकडेही आहेत, तर याला जागा नाही भेटली ठेवायला त्याच्यावरती. आणि हे जरा मोठे आहेत साईजमध्ये, सो त्यामुळे म्हटलं की इथे टेबलवरती ठेवून देईल. आणि यानंतर माझं चहाचं वेळ झाली होती. तर असं होतं की प्रत्येक कामाचं असं काही ठरलेलं रुटीन नसतं. राघव लवकर उठला की रुटीन चेंज होतं, राघव लेट उठला की रुटीन चेंज होतं. त्यामुळे मी तुम्हाला रुटीन नाही, परंतु ही माझी रोजची कामं आहेत. चहाचा टायमिंग चेंज होऊ शकतो. कधी मी आंघोळीच्या आधीही घेते, कधी आंघोळ झाल्यानंतर घेते. तर आज मी आंघोळ झाल्यानंतर घेतला होता. माझं क्लिनिंग वगैरे झालं होतं. बाकी सगळी कामं तशीच होती. अजून भरपूर सारे दिवसभर कामं चालू राहतात. आणि राघव आणि गाऊ उठले नव्हते. म्हटलं शांततेत स्वतःचा मी टाईम एन्जॉय करावा चहा घेत. आणि मग त्यानंतर मुलं उठली की त्यांच्याच मागे पळायला लागतं. तर इथे ना मी चहामध्ये थोडीशी हळद टाकली होती. तर चहा हळद टाकल्यावरती फाटत वगैरे काही नाही. ही जी हळद आहे तर ती मी गावावरून आणलेली आहे, त्यामुळे घसा वगैरे धरलेला असेल तर मोस्टली मी नेहमी हळद टाकते. पूर्ण थंडीमध्ये मी या हळद टाकून चहा पिली आहे आणि माझ्या मिस्टरांनाही दिलेला आहे. सो त्याने काय होतं की तुमचा घसा जर खराब असेल तर तो नीट होण्यासाठी मदत होते. आणि इथे मला आज नाश्त्यामध्ये बनवायची होती इडली. तर छान असं इडलीचं जे पीठ आहे तर ते फर्मंट झालं होतं, तुम्ही पाहू शकता. आणि आता गाऊ घरी असते, त्यामुळे मी वेगवेगळ्या प्रकारचे नाश्त्यासाठी आयटम बनवत असते. आणि इडलीसोबत मी हाय प्रोटीन चटणी बनवणार होते, रोस्टेड चणा डाळीची चटणी. त्यामुळे म्हटलं की गाऊ उठली होती, सो तिला पटकन नाश्ता बनवून देईल म्हणून मी इडलीचा कुकर लावायला घेतला.
हे उरलेलं जे बॅटर आहे इडलीचं तर ते फ्रीजमध्ये ठेवणार होते मी, कारण याच्या दुसऱ्या दिवशी इडली नाही परंतु डोसाच बनतो. कारण जेव्हाही तुम्ही कोणतंही इडलीचं पीठ वगैरे फर्मंट केलं की त्याचं पहिल्याच दिवशी चांगल्या इडली बनतात. त्याच्यानंतर माझ्याकडे तरी माझ्या स्वतःच्या म्हणजे इडल्या बनत नाहीत व्यवस्थित, फर्मंट होत नाही. यानंतर गाऊला मला दूध द्यायचं होतं पेडियाश्युअर टाकून, तर तिला मी हळद टाकली होती थोडी तिच्या दुधामध्ये, कारण तिला ना थोडीशी सर्दी होती. सो थोडी सर्दी कमी होण्यासाठी थोडीशी का होईना म्हणजे तिला मदत होईल, आराम पडेल तिच्या घशाला वगैरे. सो त्यामुळे म्हटलं की थोडीशी हळद तिच्या दुधामध्ये मिक्स करून देईल आणि त्यामध्ये वरून पेडियाश्युअरची जी पावडर आहे ती मिक्स करून देईन. सध्या मी तिला रोजच पेडियाश्युअर देते, परंतु आत्ता स्कूल बंद झाल्यापासून कधी कधी घेते कधी कधी नाही घेत. त्यामुळे म्हटलं की आता तिला बरं नाही आहे तर दुधामधून हळदही तिच्या पोटामध्ये जाईल आणि तिला म्हणजे खोकला वगैरे आहे तिचा तो कमी होण्यासाठी खूप मदत होईल. सो अशा प्रकारे गाऊ पेडियाश्युअर रोजच पिते सकाळचं स्कूलला वगैरे जाताना. आणि मला इथे इडलीसाठी चटणी बनवायची होती, तर मी खूप सारी कोथिंबीर घेतली होती, कारण कोथिंबीर थायरॉईडसाठी पण चांगली असते आणि सगळ्यांनाच म्हणजे हेल्दीही असते, लहान मुलांना वगैरे. इथे भरपूर सारी कोथिंबीर, त्यामध्ये थोडासा पुदिना घातला होता. पुदिना तुम्ही कमी घालू शकता, कारण थोडासा पुदिना घातला तरी खूप छान टेस्ट येते. मी जास्त घातला होता थोडा. त्यामध्ये एक हिरवी मिरची आणि मुठभर असे रोस्टेड चणे घातले होते, चण्याची डाळ. तर त्याने काय होतं, प्रोटीन कंटेंटही वाढतात आणि चटणी खूप छान लागते, खूप जास्त टेस्टी लागते. सो अशा प्रकारे तुम्ही इडलीसाठी वगैरे डोशासाठी चटणी बनवू शकता. आणि यामध्ये फक्त पाणी आणि मीठ घालायचं, दुसरं काहीच नाही घालायचं. एक 5 मिनटामध्ये ही चटणी तयार होते. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तडका देऊ शकता, परंतु शक्यतो मी तडका वगैरे देत नाही, परंतु मुलांना वरून म्हणजे तूप वगैरे देते भाजीमध्ये वगैरे. सो जेणेकरून माझं स्वतःचं काम होतं, म्हणजे मला स्टीम वगैरे खायचं असतं आणि मुलांसाठी ते चांगलं असतं, परंतु मुलांना ऑइलही गरजेचं आहे लहान मुलांच्या शरीरासाठी. सो त्यांना मी भाजीमध्ये तूप वगैरे टाकून देत असते वेगवेगळ्या भाज्यांमध्ये. नमस्कार मंडळी. तर आत्ताच माझा योगा क्लास वगैरे झाला आणि मैत्रिणीचा फोन आला होता, त्यामुळे गप्पा मारत बसले. तर आता मी मस्त पुन्हा एकदा आंघोळ करणे. सकाळी एकदा झाली होती, परंतु काय होतं की योगा वगैरे केलं ना की खूप असं स्वेटिंग होतं. सो त्यामुळे मग मी पुन्हा आता आंघोळ वगैरे करून घेते. राघवची आंघोळ राहिली, राघवलाही आंघोळ घालून घेते. गावची झाली आहे. त्यानंतर मला दुपारच्या लंचची तयारी करायची आहे. तर सोबतच आज पाडव्याची प्रिपरेशनही करायची, तर ती संध्याकाळी करून ठेवील. पाडव्याच्या प्रिपरेशनमध्ये काय करायचं आहे, तर पाडव्यासाठी लागणारी आपली साखरची वडी असते म्हणजे गुढी, तर ती बनवायची. गुढी म्हणजे गाठी बनवायची. अजून पाडव्यासाठी लागणारी साडी वगैरे, उद्या लागणारे मुलांचे ड्रेसेस वगैरे काढून ठेवायचे. फुलं आणायला जायचे. आता फुलं बघू संध्याकाळी आणायची किंवा मग उद्या सकाळी माझे मिस्टर जाऊन घेऊन येतील, कारण उद्या परवा आणि सॅटर्डे संडे म्हणजे गुरुवारपासून तर रविवारपर्यंत माझ्या मिस्टरांना 4 दिवस सुट्टी आहे, कारण इकडे ईद आहे. ईदच्या 4 दिवस सुट्ट्या आहेत, तर त्यामध्येच पाडवा आलाय. मग उद्या पाडवा आहे, तर आम्ही सगळे घरी असणार आहोत. मस्त एन्जॉय करता येईल पाडव्याचं. आज गावची फेवरेट भाजी आहे काय? पालक पनीर आवडते ना गावला. आणि आज इथे पालक पनीर बनली आहे दुपारच्या जेवणामध्ये. सकाळी इथे नाचणीची भाकरी होती, सोबत इथे मी राईस बनवला आहे माझ्यासाठी, कारण मी दुपारच्या जेवणामध्ये राईस आणि पालक पनीर खाते. मुलांना मात्र वेगळं वेगळं ट्राय करत असते. नाचणी म्हणजे रागी, तर खूप हेल्दी असते, खूप कॅल्शियम असतं भाजीमध्ये. सो त्यामुळे मग मी सकाळची माझ्या मिस्टरांना डब्याला बनते, तर तीच मी मुलांसाठी ठेवते. कधी मीही खाते,
आणि मला एक कमेंट आली होती की नाचणीच्या भाकरीची रेसिपी दाखवा, तर मी ट्राय करेल एवढ्यामध्ये नाचणीच्या भाकरीची रेसिपी बनवायची. आणि तू कॅल्शियम येस, तुझे स्ट्रॉंग बोन होण्यासाठी. येस, स्पिनच आणि भाकरी ना, गाऊला आवडते ना रागीची भाकरी. राईस घेऊन जा ना गाऊ. आणि इथे अशा प्रकारे माझं दुपारचं जेवण होतं, राईस आणि सोबत पालक पनीर खूप सारी. तर तुम्ही याला पालक सूपही म्हणू शकता, विथ पनीर. हाय प्रोटीन आहे आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तसंही घेऊ शकता. मला खूप आवडते पालक पनीर, सो त्यामुळे मी थोडंसं राईससोबत घेतली होती. तर तुम्ही म्हणाल की मी बरेच दिवस व्हिडिओ का नाही बनवले, तर त्याचं एक मेन रिझन म्हणजे मी योगा स्टार्ट केलेला आहे आणि त्यामुळे काय होत होतं की मला बॉडी पेन होत होता. बॉडीला सवय नसते, तुम्ही वेगवेगळ्या एक्सरसाइज करतात त्याची, तर सवय होण्यासाठी थोडासा वेळ जाऊन द्यावा लागतो. आणि आता ऑलमोस्ट या 25ला 1 महिना होईल. सो त्यामुळे मी म्हटलं की आता मी व्हिडिओ स्टार्ट करते, कारण मला आता बॉडी पेन कमी व्हायला लागला आहे, जास्त नाही. आणि माझी जी एनर्जी लेवल आहे तर ती वाढायला लागली आहे. त्यामुळे मग मी घरातली कामं वगैरे करून, व्हिडिओ फिल्मिंग वगैरे करून एडिट करू शकते, मला तसा वेळ भेटतो देखील. सो आता मी ट्राय करणार आहे की पुन्हा आठवड्यातनं 1 तरी व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार मंडळी, तर आता वाजलेले आहेत 3 आणि आता राघवला मी झोपवणार आहे. आणि राघवला झोपवता मी स्वतःही झोपणार आहे. एक 5 वाजेपर्यंत ऑलमोस्ट मी झोपू शकते, 2 तास वगैरे. कारण काय होतं की सकाळी लवकर उठायला लागतं, त्यानंतर एक्सरसाइज असते, घरातली कामं असतात, मुलांचं करायचं असतं, त्यामुळे ना एकदम थकल्यासारखं होतं. मग 3 वाजता किंवा 2 वाजता 1-2 तास मस्त झोपून घेते मी. राघव झोपला तर, तो नाही झोपला तर मग नाही झोपता येत, मग रात्रीच लवकर झोपावं लागतं आवरून सगळं. आणि आता घरातली कामं नाही आहेत काही, आणि जरी घरातलं एक्स्ट्रा काही काम असेल ना तर मी एक वेगळा अर्धा तास काढते त्यासाठी. आणि 3 ते 5च्या मध्ये येणार नाही याची मी काळजी घेते, सो जेणेकरून मलाही रेस्ट भेटेल आणि घरातली सगळी कामं स्मूथ चालू राहतील. तर एक्स्ट्रा काम असेल तरच काढते, अदरवाईज नसेल तर मग नॉर्मल कामं भरपूर असतात. कपडे फोल्डिंग असतं, क्लिनिंग असतं, झाडू पोचा, ती कामं चालू राहतात, बाल्कनी क्लिनिंग वगैरे, ही रोजची कामं असतात. आणि आता मी ना योगा वगैरे करते, तर मी हळूहळू सगळं मेंटेन करण्याचा ट्राय करते. बघू आता किती मेंटेन करते मी, म्हणजे मला जेव्हा पूर्ण माझं सेट होईल तर तेव्हा मी तुमच्यासोबत माझं प्रॉपर रुटीन शेअर करेन. कारण मी आता माझं रुटीन बसवते, ऑलमोस्ट बसल्यासारखंच आहे, परंतु अजूनही मला खूप चेंजेस करायचे जे की मला वेळ भेटत नाही. त्यामुळे मग मी ते सगळे ॲडजस्ट करणार आहे आणि मग तुमच्यासोबत मी माझं प्रॉपर रुटीन शेअर करणार आहे. तर आता मस्त झोपते आणि मग संध्याकाळी गुढीपाडवा आहे उद्या, तर त्याची तयारी करायची. आणि राघव काही झोपलाच नाही, त्यामुळे मलाही झोप आली नाही. मी थोडा वेळ रेस्ट घेतली आणि त्यानंतर घर झाडण्यासाठी घेतलं. कारण तुम्हाला म्हणजे माहिती असेल की आपल्याकडे नेहमी सकाळी एकदा संध्याकाळी एकदा घर झाडतात. तर मोस्टली मी सकाळी आणि संध्याकाळी ट्राय करत असते, कधी वेळ नाही भेटला तरच माझं घर झाडण्याचं राहून जातं, अदरवाईज मी 2 वेळी घर व्यवस्थित क्लीन करते. आणि आत्ता संध्याकाळचे 5:45 वाजले होते आणि माझ्याकडे म्हणजे मला लहानपणापासून सांगितलेलं गेलेलं आहे की संध्याकाळी एकतर 6-5:30च्या आधी घर क्लिनिंग करायचं किंवा 6च्या आधी. त्यानंतर आपण दिवा लावतो, तर दिवा लावल्यानंतर क्लिनिंग नाही करत. सो त्यामुळे मग मी पटपट झाडून घेतलं. आणि हे जे राघवने टॉईज केलेत ना, तुम्हाला माहिती आहे ते सकाळपासून फक्त त्याने केलं आहे. सकाळी एकदा आवरून झालं होतं माझं, त्यानंतर हे संध्याकाळचं आवरणं आहे आणि आता हे 6 नंतर तो पुन्हा करणार आहे, जे की मला दुसऱ्या दिवशी आवरायला जाणार आहे. परंतु जर मी असं म्हणजे सकाळी संध्याकाळी जर नाही आवरलं ना, तर पूर्ण 2 दिवस जर मी घर नाही आवरलं तर इतका पसारा होतो ना, प्रचंड पसारा होतो. त्यापेक्षा मला एक 10 मिनटं काढून सगळे टॉईज वगैरे आवरलेलं परवडतं, एक दिवसातनं एकदा तरी. आणि इथे गुढीसाठी लागणारी काठी आहे, तर ही मी वॉश करून घेतली होती. त्याला एक धागा गुंडाळून ठेवलेला आहे आम्ही, आणि दरवर्षी हीच वापरतो आम्ही गुढी उभारण्यासाठी. सो ती मी यावेळी आदल्याच दिवशी काढून ठेवली, सो जेणेकरून काय होतं की दुसऱ्या दिवशी मला पटपट सगळ्या वस्तू जागेवर भेटतील. आणि इथे संध्याकाळची वेळ आहे. आज दिवसभर आभाळ आलेलं होतं, अजिबात ऊन पडलंच नाही. आणि मला खरंच असं वातावरण खूप आवडतं, परंतु ज्यांना दमा आहे त्यांना अशा वातावरणाचा त्रास होतो. आणि इथे पाऊस काही येतच नाही आहे बरं का. तुम्ही जर म्हणाल की हां पाऊस येईल वगैरे, आभाळ आलं आहे, तर दुबईमध्ये पाऊस खूप कमी येतो.
परंतु थंडी कुठून येते माहिती नाही, कारण ऑलमोस्ट ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी छान थंडी असते. डिसेंबरमध्ये खूप जास्त असते. आणि इथे राघव मस्त खेळत होता, तर त्याच्या गाड्या कुठून कुठून इकडून इकडून पळत असतात. एक गाडी दुसरीकडे गेली की दुसरी घेऊन येतो आणि भरपूर साऱ्या गाड्यांचं कलेक्शन आहे आपल्याकडे. काय काय नमना आणि इथे मी संध्याकाळच्या जेवणामध्ये डाळ भात, थोडीशी पालक पनीर राहिली होती, 2-3 चपात्या केल्या होत्या आणि जास्त काही मला स्वयंपाक बनवायचा नव्हता. आम्हाला डाळीला फोडणी दिल्याशिवाय आम्ही खात नाही घरामध्ये कोणीच, इन्क्लुडिंग मी. मला ही डाळीला फोडणी दिली तरच आवडते डाळ. तर इथे मी डाळीला छान फोडणी दिली होती आणि याच्यामध्ये जी पावडर टाकली तर ती आहे कढीपत्त्याची पावडर, म्हणजे कढीपत्त्याची चटणी बनवून ठेवलेली आहे मी. तर जेव्हाही मला असं वाटतं की या भाजीमध्ये कढीपत्ता गरजेचा आहे, त्यावेळी मी ती पावडर टाकून देते. सो जेणेकरून काय होतं की खूप सारा कढीपत्ता जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवतो तर नेहमी तो वॉश करा, मग त्यामध्ये टाका, त्याचा कंटाळा येतो आणि कधी कढीपत्ता खराब होऊन जातो. सो असा तुम्ही ड्राय करून ठेवला आणि त्याची पावडर आणि चटणी करून ठेवली ना की ती तुम्ही चपातीसोबत तशी खाऊ शकता. तुमच्या डोशावरती वरून टाकू शकता, डोसा बनवताना, उत्तप्पा बनवताना टाकू शकता किंवा कोणतीही भाजी बनवताना. चिवड्यामध्ये देखील ती पावडर खूप छान लागते. तर ॲक्च्युली ती कढीपत्त्याची चटणीच आहे, तर मी सगळ्यामध्ये घालत असते जेव्हाही मला असं वाटतं की यामध्ये कढीपत्ता पाहिजे. आणि संध्याकाळी मी इथे ना गुढीपाडव्यासाठी लागणारी गाठी आहे तर ती बनवायला घेतली होती. इथे साखरेचा पाक बनवत होते मी, परंतु माझी पहिल्यांदा फसली होती. मी पहिल्यांदा ट्राय करायला गेले तर छान असा सिरप झाला नव्हता कडक, त्यामुळे आणि इथे ना माझ्याकडनं पहिल्यांदाच बिघडली होती. मागच्या वर्षी, मी दरवर्षीच घरी बनवते कारण आम्ही इथे दुबईमध्ये राहतो, तर इथे खूप महाग भेटते आणि आपल्याला येते बनवतात, तर मग कशाला आपण एवढं महाग विकत आणायचे. आणि तो साखरेचा पाक असतो जो की कोणी खात नाही घरामध्ये. आणि यानंतर मी देवाची भांडी वॉश करायला घेतली. तोपर्यंत मी ते थंड होऊ दिलं, म्हटलं थोड्या वेळाने आळेल ते, परंतु ते काही आळलं नाही. आणि मग त्यामुळे मग मी ती पुन्हा म्हणजे ते डिस्कार्ड करून टाकली गुढीपाडव्याची गाठी. तर मी दुसरी गाठी बनवायला घेतली. आणि इथे मी आधी म्हटलं की देवाची जी भांडी आहेत ती रात्रीच वॉश करून ठेवली की सकाळी गुढीपाडव्याच्या टायमिंगला, पूजेच्या टायमिंगला पटकन मला ती घेता येतील. सो त्यामुळे अशी बरीचशी छोटी छोटी कामं होती जी की ती मी आवरून ठेवली होती आदल्याच दिवशी. परंतु मी पुरण शक्यतो म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच लावते, कारण त्याला मला वेळ लागत नाही. मला पुरणपोळी बनवायला म्हणजे जास्त वेळ नाही लागत, पटकन होते. तर इथे मी ते आळत नव्हतं, त्यामुळे मग मी पुन्हा गॅसवरती खालनं फ्लेमवरती ते बनवायला ठेवलं, परंतु तरीही ते निघत नव्हतं. त्यानंतर ते मग पाक चांगला तयार झाला, परंतु तो निघत नव्हता, त्यामुळे बिघडत होत्या. सो मग मी इथे पुन्हा दुसरं साखरेचा पाक बनवला गाठी बनवण्यासाठी. आणि इथे अशा प्रकारे माझ्याकडचे जे ऑलमोस्ट सेम साईजचे बाऊल आहेत तर ते सगळे घेतले आणि 5 बाऊल घेतले होते मी. तर त्याच्यामध्ये मी दोरा ठेवला आणि तो पाक छान कडक केला. तर माझा 2 ते 3 मिनटामध्येच गाठी बनवून तयार झाली. आणि आता मला समजलेलं आहे जोपर्यंत एकदम जाडसर पाक आपला तयार होत नाही ना, तोपर्यंत त्याची गाठी होत नाही. तर अशा प्रकारे आपली गुढीपाडव्यासाठी लागणारी गाठी आहे तर ती रेडी होती.
नमस्कार मंडळी. तर आता वाजलेले आहेत 9 आणि आता आमचं आवडलं आहे. माझे मिस्टर झोपून गेलेत आणि राघव आणि गाऊ अजून जागे आहेत, तर त्यांना काही झोप येत नाही आहे. तर आता मी प्रिपरेशन झाली आहे माझी. देवाचे जे भांडे आहेत उद्या लागणारे, तर गुढीपाडव्यासाठी लागणारी काठी असते ती, तर ती गुढी सगळं रेडी आहे. फक्त लिंबाचा पाला आणायचा, तर ते उद्या सकाळी जाऊन माझे मिस्टर घेऊन येतील कुठनं तरी. आणि आर्टिफिशियल फ्लावर्स लावणार आहे मी, कारण आम्हाला फ्लावर्स आणायला जायला वेळच भेटला नाही. आज जायचं होतं परंतु माझे मिस्टर उशिरा आले, सो त्यामुळे आम्हाला लेट झालं. तर आत्ताच घरातली कामं वगैरे आवरलेत आणि उद्या सकाळी आता उठल्यापासून भरपूर सारी कामं आहेत. मेन म्हणजे काय आहे की क्लिनिंग वगैरे करायची, बाल्कनी क्लीन करायला लागेल, कारण रोजच्या रोज क्लीन केली तरच चांगली राहते, नाहीतर कबूतर खूप खराब करतात. बाहेर पण क्लीन करावं लागेल, रांगोळी वगैरे. त्याचसोबतच नैवेद्य बनवायचा आहे उद्या, मुलांना रेडी करायचं आहे. 9-10 वाजतीनच आवरता आणि त्यानंतर स्वयंपाक, नैवेद्याची तयारी. मुलांचे कपडे आहेत, तर ते ट्रेडिशनल क्लोथ आहेत ते काढून ठेवलेत मी. गाऊला ड्रेसच घालणार आहे, परंतु तो पंजाबी ड्रेससारखा आहे. आणि राघवला मात्र राघवचा दिवाळीचा ड्रेस असणार आहे, तो घालणार आहे. आम्ही त्यांना थोडंसं मॅचिंग होऊ असेच साडी वगैरे देतो किंवा माझे मिस्टर कुर्ता घालतील. तर आता उद्यासाठी आम्ही खरंच खूप एक्सायटेड आहोत. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला, सबस्क्राईब करायला, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. बाय.